हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आणि टायमिंग दाखवते तुम्हाला संध्याकाळचं 6:45 वाजलेले आहेत. आज गणपती बाप्पा आलेले आहेत आणि बस आम्ही सगळं नैवेद्य वगैरे मोदक खीर सगळं केलेलं आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे. आणि आता म्हणलं संध्याकाळची वेळ आहे, थोडंफार जेवण शिल्लक आहे, जसं की खीर मोदक शिल्लक आहेत, तर किरकोळ काही बनवायचं आहे. मग मी ठरवलं की चला आज आता वेळ रिकाम आहे संध्याकाळचा, तर एक एक तयारी आपण करूया. तर आता मी बनवणार आहे गौरी गणपती ज्यावेळेला गौरी येते ना, तर त्याच्या पुढे ना आपण 5 फराळाची ताटं ठेवतो. जसं की जे ते आपल्या आपल्या सवडीनुसार ठेवतात. काही लोक विकत आणून ठेवतात, तर काही घरी बनवतात, तर काही ऑर्डर देऊन बनवून घेतात. तर मी स्वतः घरात बनवणार आहे. अगदी म्हणजे कालचा एक व्हिडिओ आलेला आहे बघा, तुम्ही पाहिला असेल, पाहिला नसेल तर अवश्य पहा. त्यामध्ये दुपारच्या वेळेत मी ती सगळी तयारी जी आहे ती करून ठेवलेली आहे. आणि ती तयारी जर करून ठेवलेली असेल तर आता फक्त भाजायचं आहे, पाक वगैरे हे ते करायचं आणि बस आपल्या तयारीला लागायचं. तर खूप सिंपल असं आणि खूप झटपट होतात. रुटीन नुसार प्लॅनिंग नुसार जर तुम्ही करत गेला, अगदी घरातली जरी कामं असली तरी ती होतात. अचानक जर म्हणलं प्रत्येक काम तर थोडंसं आपल्याला अवघड जातं. तर माझा फक्त एकच उद्दिष्ट आहे की होईल तेवढं माझ्या ताईंना, मैत्रिणींना, सबस्क्रायबरना ज्यानेकरून फायदा व्हावा. बाकी इतर वेळी माझ्याकडे ज्या वेळेला काही शेअर करायला नसेल त्यावेळेला मग माझं रोजचं जीवन जे काही आहे ते सगळं मी शेअर करणार आहे. तर हे जे तांदूळ आहेत ना, हे काल तुम्हाला दाखवलेले की मी धुवून वाळत घातलेले, तर हे वाळलेले आहेत. पण आमच्या शेजारचे जे दादा आहेत ना, जे दळून देतात, आज गौरी गणपतीमुळे त्यांनी बंद ठेवलेलं आहे. ते म्हणले मी उद्या देणार. तर ही रेसिपी आहे ती मी नंतर शेअर करेन, म्हणजे तांदळाच्या पिठाचे लाडू. तर बघा अजून तांदूळ इथंच आहेत. मिक्सरवर बारीक करू शकतो पण ती एकदम बारीक होत नाही, मला जसं पाहिजे तसं होत नाहीत. तर इथं आहे चकलीची भाजणी, त्याच्याखाली आहे रवा आणि त्याच्याखाली आहे बेसनच्या लाडूचं पीठ. हे सगळं काढून ठेवलेलं आहे आता जस्ट. तर इथे ना मी रव्याचे लाडू जे आहेत त्याच्यासाठी जो पाक पाहिजे तो बनवत आहे. तर 1 किलो रवा आहे, तर त्याच्यासाठी ना अर्धा किलो मी साखर, म्हणजे हे ग्लासने 2 ग्लास साखर आणि 2 ग्लास पाणी. तर हे माप माझं ग्लासचं आहे. तुम्ही ज्याने घ्याल, अगदी वाटीने जरी घेतलं तर 4 वाट्या रवा असेल तर 2 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी, अशा प्रकारे हे ठेवा, जेणेकरून पाक पण व्यवस्थित येईल. आणि जास्त पण पाक आला की मग ते मिश्रण जे आहे ते पातळसर होतं आणि कमी झाला तर मग ते घट्ट होतं. पुन्हा मग तेल आणि पाणी मिक्स करून आपल्याला ओतावं लागतं. तर आता बघा मी सगळं व्यवस्थित करून पाक ठेवलेला आहे साईडला आणि तूप टाकलेलं आहे खूप सारं. आणि आता त्यामध्ये भाजणार आहे मी हे बेसन पीठ. तर बेसनाचं पीठ जे होतं ती मी 3 ग्लास घेतलेलं, पण त्यातलं अर्धा ग्लास जे होतं तर ते तुम्ही पाहिलं की मी आंबोळीच्या चटणीसाठी वापरलेलं, म्हणजे 2.25 ग्लास, जेणेकरून म्हणजे अर्धा किलोला थोडंसं जास्त हे पीठ आहे. तर त्याच्यानुसारच आपल्याला साखर घालायची आहे. कधी पण याचं गोडीचं प्रमाण म्हणा किंवा आपलं पिठाचं प्रमाण जर प्रमाणात झालं ना तर लाडू पण अगदी व्यवस्थित येतात. थोडंसं आणि तूप घातलेलं आहे, पहिल्यांदा थोडं घालायचं आहे, नंतर घालायचं आहे. तुम्हाला जर अगदी ब्राऊन कलर पाहिजे असेल तर तो पण तुम्ही करू शकता, पण त्याने काय होतं की आपण डाळ आधीच भाजलेली असते, पुन्हा जास्त भाजल्यानंतर थोडासा कडवटसा वास येतो जास्त दिवस लाडू झाले की. म्हणून काय करायचं आहे, मिडियमवरतीच घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि बस आता इथं माझं हे पण तयार झालं, इकडं पाक यायला चालू आहे. तोपर्यंत मी काय करणार आहे की हे जे बेसनाचं पीठ आहे यामध्ये साखर घालून ठेवणार आहे. तर बघा मी जे साखर घेणार आहे ती 1.5 ग्लास घेणार आहे. 2.25 ग्लास बेसनचं पीठ आहे, तर मी 1.5 ग्लास घालणार आहे साखर. गोडी तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता कमी जास्त. तर यामध्येच आता मी बडीशेप पावडर, वेलची पावडर घालणार आहे. जे काय ड्रायफ्रूट लागणार आहे ते आपल्याला तळून घालायचे आहेत. बेसनाच्या लाडूमध्ये ड्रायफ्रूट अगदी थोडे घाला किंवा कमी घाला, पण तळूनच घाला. तेलात तळा किंवा तुपात तळा, त्याने फ्लेवर छान येतो. रव्याच्या ह्याला तुम्ही नाही तळले तरी चालतील, पण बेसनाच्या ह्याला अवश्य एकदा तळून बघा. तर मी बघा इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे, तूप नाही घेतलेलं, आणि तेलामध्ये तळलेले आहेत आणि ते त्यात ओतलेले आहेत. आणि आई आमची बसलेली आहे, साखर जी आहे त्यामध्ये ती फोडत. तर याच्यातली साखर आहे ना ती लगेच अशी विरघळत नाही आणि गरम गरममध्ये याला असं फोडून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे बघा अजून पाक आलेला नाही, आपला व्यवस्थित असा येऊ द्यायचा आहे. आता बेसन जे आहे ते तयार झालेलं आहे सगळं, फक्त आता ते राहिलेलं आहे लाडू वळायचं. इथे पाक होत आहे, लगेच
रव्याचं जे आहे ते पण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे तांदळाच्या पिठाचे लाडू आणि एक काहीतरी स्वीट आयटम बघूया काय बनवायचं, आईला विचारूया किंवा चिवडा वगैरे बनवूया। म्हणजे 2-3 स्वीट पदार्थ आणि 1-2 तिखट असे पदार्थ। तर पाक जो येऊ द्यायचा आहे तो आपल्याला एकदम चिकटसर, जेणेकरून शेवटचा जो थेंब आहे ना तो अगदी वेळाने पडला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला पाक घ्यायचा आहे। घट्टसर, एकदम गोळी पण होऊ द्यायची नाहीये। पाण्यामध्ये ज्यावेळेला टाकतो त्यावेळेला गोळी बनते तसा घ्यायचा नाहीये। तर आता पाक झालेला आहे तयार आणि यामध्ये मी टाकत आहे 4 ग्लास रवा। म्हणजे हे पाव किलो 1 ग्लास आहे, तर 4 ग्लास रव्याचं 1 किलो असं माझं माप आहे। तर त्याच्यानुसार बघा अजूनही थोडंसं पातळ आहे कारण मी 3 ग्लास टाकलेले आहेत। तर आणि एक टाकायचं आहे पण तोपर्यंत हे हलवून घेत आहे मी। आणि यामध्येच ना बडीशेप पावडर आणि वेलची पावडर, तर बडीशेप तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता। ड्रायफ्रूट जे आहेत ते असेच टाकलेले आहेत। थोडीशी चेरी घालणार आहे आणि मनुके पण घालणार आहे यामध्ये, कारण रव्याच्या लाडूमध्ये ना चेरी मनुके खूप छान दिसतात दिसायला पण। तर बस आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हलवायचं आहे आणि कमीत कमी 1.5 तास तरी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। हे याच्यासाठी झाकायचं आहे की जो काही रवा आहे तो फुलला जातो पाकामध्ये। जर तुम्ही असंच टाकल्या लगेच लाडू वळाय घेतले तर तो रवा जो आहे ना तो पाकामध्ये मुरत नाही। तर त्याच्यासाठी झाकून ठेवायचं आहे। जर एकदम तुम्हाला वाटलं घट्ट झालं पाक पुढे गेल्यामुळे तर थोडंसं आणि गॅसवर ठेवून हलवायचं। तर ते ठेवून दिलेलं आहे मी तसंच, जेणेकरून 1 तास 1.5 तासानं ते सेट होतंय। तोपर्यंत ना इकडे बघा थंड झालेलं आहे आणि साखर पण व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे आणि एकदा हलक्या हाताने याला मळून घेत आहे आणि आता बनवणार आहे याचे लाडू। तर लाडू झाल्यानंतर हे जे आहे रव्याचं मिश्रण याला अनेकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून एकदम घट्ट होऊ नये खालच्या साईडला, म्हणून त्याला व्यवस्थित असं हलवून घेणार आहे। पण लगेच अजून पण लाडू वळता येणार नाही, तर ठेवलेलं आहे साईडला आणि तोपर्यंत बनवणार आहे घरातला भात। तर असं ज्यावेळेला असतं संध्याकाळचा कार्यक्रम किंवा काहीतरी आपल्या घरामध्ये एक्स्ट्रा काम वाटतं ना, तर मी जे जेवण बनवते ते जास्त तर भात किंवा इतर काहीतरी बनवते। चपाती भाकरीचा राडा घालत नाही आहे आणि माझ्या घरात ना ती सवय झालेली आहे। ज्या दिवशी एक्स्ट्रा काम होतं ना त्या दिवशी असंच काहीतरी कमी वेळेत बनणारं जे काय आहे ना ते बनवून दिलं जातं। तर मी बनवलेलं आहे टॅमॅटो भात। टॅमॅटो भात असा बनवलेला फक्त टॅमॅटोच टाकलेला आहे, बाकीचे मसाले जास्त काही मी टाकलेले नाही आहेत, कारण मसालेदार जास्त जेवण जे असतं भाताचं ते आर्यनला जास्त आवडत नाही आहे। त्यामुळे मी काय केलेलं आहे, बस टॅमॅटो गोडा मसाला टाकलेला आहे, ना आलं लसूण पेस्ट आहे, ना कोथिंबीर, ना कढीपत्ता, सिंपल असा केलेला आहे। पण टॅमॅटो टाकून केला का नाही खूप छान होतो। आणि आता त्याच्याबरोबर बनवणार आहे भजी। तर फरमाईश अशी होती की भजी, कारण खूप दिवस झाले तेलकट वगैरे जास्त बनवलेलं नाही आहे, म्हणून म्हटलं चला भजी बनवूया। तर कांदा वगैरे चिरून दिलेला आहे आईनं। बाकीचं सगळं जे आहे ते पण काम चालू आहे, हे पण काम चालू आहे आणि यामध्ये ना अंदाजे घातलेलं आहे पाणी। तर मी भजीची रेसिपी शेअर केलेली नाही आहे माझ्या चॅनलवर, तर बघा तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता। जास्त काही घालायची गरज नाही, पण मिरची जी आहे ना ती वाटून घालत जावा। अखंड मिरची घालण्यापेक्षा ना पेस्ट करून घातलेल्या मिरचीची जे भजी असतात ते चविष्ट लागतात। तर बस आता यामध्ये ओवा ती वगैरे टाकलेला आहे, थोडंसं अंदाजाने नमक टाकलेलं आहे, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकू शकता। थोडंसं मला बॅटर जे आहे ते पातळसर वाटते त्यामुळे मी आणि थोडंसं पीठ घातलेलं आहे यामध्ये। आणि ना हे पण असंच ठेवायचं आहे, कमीत कमी 10 मिनटं तरी भज्याचं पीठ जे आहे ना ते पण मुरू द्यावं लागतं। तर त्याला साईडला ठेवलेलं आहे आणि आता बघा हे झालेलं आहे पूर्ण परफेक्ट। तर लगेच लाडू बांधून घेत आहे, तर लाडू बघा व्यवस्थित असे वळले जातात। हे लाडू खूप दिवस टेस्टी राहतात। जास्त जर पाक नाही तुम्ही घेतला ना तर खूप दिवस टेस्टी राहतात आणि मऊसूत राहतात। जे काय आहे ते पाकापाशीच आहे। लाडू घट्ट कधी होतात तर पाक जास्त पुढे गेला तर। तर आता इथं बघा अर्धी वाटी तेल घातलेलं आहे आणि लाडू वळून झालेले आहेत आणि आता लगेच मळणार आहे मी पीठ। तर चकली जी आहे तिचं पीठ,
तर जे काय आपले बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर हे सगळं टाकलेलं आहे. हिंग टाकायचा, तीळ 2 चमचे टाकायचा आहे आणि चकलीचा मसाला टाकायचा आहे. तर चकलीच्या मसाल्यामध्ये ऑलरेडी असतं, पण वरून पण आपण हे सगळं घ्यायचं आहे. तर हे जे पीठ आहे ते बरोबर अर्धा किलो पीठ आहे. तर अर्धा किलोला मी अर्धी वाटी घेतलेलं आहे तेल. तेलाचं प्रमाण जास्त होऊ द्यायचं नाही आहे. तेलाचं प्रमाण जर जास्त झालं तर तेलामध्ये जी चकली फसकते ना ती याच्यामुळे होते. आणि अजिबात ओवा वगैरे आपण घालायचा नाही आहे, कारण आपण ऑलरेडी पिठामध्ये घातलेला आहे. आणि यामध्ये सोडा तर अजिबात आता घालायचा नाही आहे. बिन सोडा घालताच चकली व्यवस्थित अशी फुगते. अगदी चिमूटभर सुद्धा मी घातलेलं नाही, फक्त गरम पाणी जे घेतलेलं आहे ना त्यामध्येच मी मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. 2 वाटी पीठ असेल तर तुम्ही 1 वाटी किंवा पाऊण वाटी अशा प्रकारे पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. आणि ते सेट करून ठेवलेलं आहे पीठ जे चकलीचं केलेले. कारण आता जेवण वगैरे, आरती गणपती बाप्पाची हे सगळं करून मग करणार आहे. तर आईला बघा माझी दया आलेली आहे. आई म्हणते की उभारून खूप सारं काम केले तर मी आता भजी तोडते. तर मी बस थोडंसं आराम करत आहे आणि आई आहे ना ती भजी काढत आहे. तर आमच्या आईला ना उभारून किचन ओट्यावरचं जे काम आहे ना ते जमत नाही. कारण माहेरी जे किचन ओटा आहे खरं त्याच्यावरती गॅस नसतो. कायम गॅस, रसिका असो आई असो त्या दोघींना पण सवय आहे की खाली बसून करायचे. आणि मला एक सवय आहे की खाली बसून स्वयंपाक होत नाही. मान भरून येते, पाठ भरून येते. त्यामुळे मला किती पण वेळ असतो ते उभारून जमतो. पण त्यातनं पण आई आलेली आहे आणि मी थोडंसं रेस्ट करत आहे कारण खूप वेळ गेला किचनमध्ये. तर बस आता इथं अशा प्रकारे भजी बनलेले आहेत बघा. करून बघा एकदा, सिंपल असे, आणि मला रिप्लाय जरूर द्या. तर मी इकडं करत आहे आता आरतीची तयारी, कारण जेवणाच्या आधी आता आरती करणार आहे. तर त्याच्यानंतर पण पुन्हा गौरीसनी साडी वगैरे नेसवायचं हे ते खूप काम आहे. तुम्हाला जे व्हिडिओ आलेले आहेत ते गौरीची साडी कशी नेसवावी हा व्हिडिओ आधी येणार आहे आणि त्याच्यानंतर मग हा येणार आहे. कारण ज्या कोणी ताईंना गरज असेल त्यांच्यासाठी तो व्हिडिओ मी आधी पाठवणार आहे आणि हा व्हिडिओ नंतर येणार आहे तुम्हाला. बस आता इथं आरती वगैरे केलेलं आहे, जेवायला बसलेलो आहोत आणि आजचं जेवण काय आहे ते दाखवते. तर मोदक, तर ही रेसिपी तुम्हाला मी काल शूट केलेली आहे. तर तोच दिवस आहे, एकाच दिवशीचे हे ब्लॉग आहेत. तर खीर जी आहे ती घेतलेली आहे, मोदक जे आहेत ती बस आता नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे ते घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर घेतलेलं आहे भात आणि आंबोळीचं पीठ जे शिल्लक होतं, त्यामुळे आंबोळीचं पीठ जे शिल्लक होतं त्याचा आंबोळे बनवलेले आहेत. तर जेवण खाऊन पिऊन बस आता इथं माझे मिस्टर जे आहेत ना ते चकली पाडून देत आहेत. कारण प्रत्येक दिवाळीला करंजी लाटणे, चकली पाडणे आणि सगळे लाडू जे आहेत ते बांधण्याचं काम त्यांचं असतं. पण ह्या गणपतीच्या ह्याच्यामध्ये ना ते गेलेले त्यांच्या मंडळामध्ये, त्यामुळे लाडूला काही ते मिळालेले नाही आहेत. पण जिथं सापडले ना तिथं लगेच मी घेतलेलं आहे मदतीला. तर घरातून खूप सारा सपोर्ट आहे. तर हे लाडू बघा, गऱ्याचे लाडू जे आहेत ते आईने वळलेले आहेत आणि कमी जास्त मोठे छोटे दिसत आहेत. हे बेसनाचे माझे आहेत आणि मोदकाच्या साच्यातून पण केलेले आहेत, थोडंफार डिझाईन वगैरे छान दिसावं म्हणून. आणि ही बघा चकली अगदी खुसखुशीत लगेच तुटत आहे. आणि मी जे टाकलेलं आहे साहित्य हे दिवाळीला पण मी एवढंच टाकते, याच्या व्यतिरिक्त मी एक्स्ट्रा टाकत नाही. आता जी तुम्हाला रेसिपी सगळी मी तुम्हाला दाखवलेली आहे ना तीच रेसिपी दिवाळीला पण तशीच असते. तर बस आता इथे चकली वगैरे बघा अशी कुरकुरीत व्यवस्थित झालेली आहे आणि मिस्टर त्यांचं काम करत आहेत आणि मी आता माझ्या व्हिडिओचा इथंच एंड करणार आहे. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तुम्हाला ती गौरी आगमनाची जी तयारी आहे, खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. येत्या 2-3 दिवसात कोल्हापूर साईडला कशा प्रकारे गौरी आगमन होतं किंवा विसर्जन होतं हे सगळं मी माझ्या ताईंना शेअर करणार आहे. तर नवीन ताई कोणी असताल तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करावं आणि असेच रोजच्या रोज व्हिडिओ पाहावे आणि हो लाईक जरूर करा. तर चला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.